मजदूर संघटना यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित या भव्य क्रीडा स्पर्धा हे मॉन सामना मात्र या ठिकाणी होतोय सुरू. पहिला चेंडू थोडस खराब क्षेत्राच्या फंबल धरून पाहायला मिळत आहे. चेंडू मात्र वेगाने ट्रॅव्हल करतोय. लॉग ऑफ सीमा रेखापार चौकार. मात्र या ठिकाणी फलंदाज रोशन आणि फलंदाज रोहन रोशन ठाकूर आणि रोहन दोनही रोशन फलंदाज माफ करा या ठिकाणी रोशन आणि रोशन ठाकूर हे दोन फलंदाज यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये बॅक टू बॅक दोन चौकार आल्यानंतर त्यानंतर मात्र सावध पावीरा पाहायला मिळणार आहे. सिंगल येते आणि या सिंगलच्या माध्यमातून मिळते एकेरी स्वरूपाची धाव. संघ मात्र जाऊन पोहोचलाय धावफल कबड्डी धावा येत आहेत त्या बिग बार नऊ धावा. गोलंदाजांसाठी सुवर्ण संधी आहे. दोन चेंडूंमध्ये जर विकेट घेतला तर आमच्या मान्यवरांच्या माध्यमातून मात्र 500 रुपयाचं पारितोषिक असेल. पाहूया ही संधी या ठिकाणी गोलंदाजाच्या जर आपण पाहिलं तर मगाशी देखील उल्लेख केला की आज आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित आहोत कारण मुंबई पोलीस हे आपल्या सदैव कार्यात सत्पर आहेत. या दरम्यान मात्र चेंज ऑफ पेस गती परिवर्तन संधी निर्माण झाली होती. शरीराचा वेध घेणारा चेंडू लेग बाईकचा मात्र पंचांचा इशारा येतोय आणि या एका धावेच्या बरोबरीने मात्र संघ जाऊन पोहोचलाय धाव संख्या धावफलकावरती. या एका धावेला मात्र 12 धावा. पहिल्या चेंडूवरती जरूर क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून चूक आपल्याला पाहायला मिळाली होती परंतु त्यानंतर मात्र चांगलं कमबॅक आपल्या गोलंदाजाच्या माध्यमातून जरूर पाहायला. हा चेंडू कदाचित शरीराचा भेद घेणारा चेंडू आहे की नाही याची मात्र खात्र जमा केली जाते आणि याचबरोबर अंतिम चेंडू देखील फेकला जातोय. निर्धाव पहिल्या षटकाची होती सांगता आणि पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर गोलंदाज संतोष याच्या माध्यमातून हाताळला गेला. पहिल्या झडक 3-5 12 धावा या धावफलकावरती उभारल्या जात आहेत. त्या अष्टविनायक क्रिकेट संघ ओवळा या संघाच्या माध्यमातून आपण पाहतोय. अष्टविनायक ओवळे विरुद्ध कासर बडवणी पोलीस स्टेशन या संघा दरम्यानची पहिल्या फेरीतील तिसरी लढत मात्र यावेळेस आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. सन्माननीय श्री दीपक राम म्हात्रे साहेब महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्य निर्माण मजदूर संघटना यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुनील स्पोर्ट्स आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा DR चषक 2019 पर्व तिसरे पहिल्या फेरीतील तिसरी लढत देखील या ठिकाणी सुरू आहे. एकंदर जर विचार केला तर पहिल्या दोन सामन्यांमध्ये बऱ्याचशा काही उलटफेर आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पहिल्या सत्राचा जर पहिल्या सामन्याचा जर विचार केला तर 91 धावांचा लक्ष आणि दबचा मात्र पाहायला मिळाली. ती पोष मात्र स्पोर्ट्स फायनल पाहायची आणि तो सामना मात्र गमवावा लागला. दुसऱ्या सामन्याचा जर आपण विचार केला भोगरपाड्यानं उभारलेल्या 47 धावांचा विलय पाटला हा कार्यक्रमाचा स्पोर्ट्स वडवली संघानं करत असताना या स्पर्धेची दुसरी फेरी गाठली. परंतु त्यानंतर मात्र दुपारच्या सत्रात सुरू असलेली ही पहिल्या फेरीतील तिसरी लढत त्यावेळेस मात्र आपण पाहतोय. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर धावफलकावरती धावा आहेत 3-5 12 धावा. या सामन्यानंतर धावा आल्या तर 5 षटकांमध्ये तब्बल 60 धावा उभारण्याचा मानस हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या अष्टविनायक ओवळे संघाचा जरूर असेल. किंवा या धावसंख्येच्या गतीनं जर धावा आल्या तर 5 षटकांमध्ये मात्र कमीत कमी 60 धावा या धावफलकावरती उभारण्याचा मानस असेल. दोन्ही सलामीवीर फलंदाज रोशन त्यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग केलेला आहे फलंदाज रोशन. रोशन ठाकूर दोन रोशन फलंदाज कशा पद्धतीने फलंदाजी करतात याकडे देखील लक्ष लागून राहिलं असेल. रोशन दोन चौकार सुरुवात केली होती आपल्या धावाची 19 या
वैयक्तिक धावसंख्येवरती खेळणारा खेळाडू. गोलंदाजीचा जर आपण विचार केला तर संजय यावेळेस मात्र गोलंदाजीसाठी सज्ज होत आहेत. ज्ञानगंगा एंडच्या दिशेनं मात्र गोलंदाजी करतात. यावेळेस शॉर्ट ऑफ लेग चेंडू होता, भिरकाव दिलाय चेंडू, क्षेत्ररक्षक तैनात आहे, झेल पूर्ण केला जातोय. पहिली मोठी शिकार फलंदाज रोशन बॅक टू द पवेलियन. डीजे या ठिकाणी मात्र आपण पाहतोय की पहिला फलंदाज गमावला गेलाय. फलंदाजी करणाऱ्या अष्टविनायक कोवळे संघाला ज्येष्ठ टिपला गेला हा सुरेख झेल आणि पहिला धक्का पहिला हद्रा मात्र दिला तो अष्टविनायक कोवळे संघाला. पहिला सफलतम गोलंदाज या स्पर्धेमध्ये आपण पाहिला या सत्रामध्ये संजय. या दरम्यानचा चेंडू उद्वेष्टी बाहेरचा पहा. क्रिकेट बद्दलचं प्रेम आपण या कासारवडाले पोलीस स्टेशनच्या कर्मचारी वृंदाच्या माध्यमातून जरूर पाहतोय. कारण क्रिकेट ज्यांना अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मात्र आपल्या जाळ्यामध्ये ओढून गेले. क्रिकेट बद्दलच आकर्षण भारतामध्ये सर्वाधिक खेळला जाणारा खेळ जरी भारताचा खेळ नॅशनल खेळ. यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये बॅकफुटला जाऊन चेंडू कट करायचा होता, एलिव्हेशन देता आलं नाहीये, पॉइंटच्या क्षेत्रामध्ये टिपला जातोय हा दुसरा महत्वपूर्ण झेल. फलंदाज मात्र गमावलाय तो अष्टविनायक कोवळे संघाला. तर यावेळेस मात्र आपण पाहिलं एक सुरेख झेल पॉइंटच्या क्षेत्रामध्ये पूर्ण केला गेला. किंचित उद्वेष्टी बाहेर टाकलेल्या चेंडूला पॉइंटच्या दिशेने चेंडू काढण्याचा पॉइंट आणि गरीच्या मधून चेंडू काढण्याचा मार्ग दाखवला गेला होता चेंडून. तर या आणखीन एक फलंदाज बाद केला तर 500 रुपयाचं पारितोषिक मात्र असेल दीपकजी मोरे या मान्यवरांच्या माध्यमातून मात्र हे पारितोषिक दिलं जाईल. यावेळेस मात्र क्रॉस बॅटेड फटका शरीराचा वेद लाऊड अपील जरूर केली जाते परंतु या अपीलमध्ये उत्साह जास्त आहे, आत्मविश्वासाची कमी. लेगपाईकचा बद्दलचा मात्र इशारा येतोय. पहिला चेंडू किंचित वेस्टवरती पिच होणार आहे. क्रॉस बॅटेड फटका खेळण्याचा प्रयत्न मात्र जरूर केला गेला. एकूण 2 चेंडू अजूनही या षटकातील बाकी. 2 फलंदाजांना बाद करण्यामध्ये यश मात्र संपादन केलंय. पहिला सफलतम गोलंदाज आपण संजय यांच्या माध्यमातून जरूर पाहिला. आतापर्यंत चेंडूंचा विचार केला तर चेंडू फेकले गेले 4 धावा खर्च केल्या गेल्यात या षटकामध्ये 2 आणि 2 महत्वपूर्ण फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला पाठवले गेलेत. एक अप्रतिम गोलंदाजी. यावेळेस मात्र संधी निर्माण झाली आहे. पाहूया 500 रुपयाच्या पारितोषिकाचा भाग करे. 3rd विकेट मात्र या षटकामधला ओव्हर हॅट्रिक पूर्ण केली जाते ते गोलंदाज संजय यांच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर रिअल लाईफ हिरो अर्थातच मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय कासारवडवली पोलीस स्टेशन बावधारे यांना टिपला गेलेला दुसरा झेल 500 रुपयाचा बादकरी ठरला. गोलंदाज संजय ज्याने एकूण 3 फलंदाज या षटकामध्ये बाद केलेत. एक अप्रतिम गोलंदाजी. यावेळेसचा चेंडू मात्र अकोट टप्प्याचा चेंडू आहे. खराब लाईन आणि त्याचा घरभूत समाचार. चेंडू जातोय डीप स्कोर लेग सीमारेखा बाहेर. 1 बाउन्स 4 धावांसाठी चौकार. चेंडू मात्र थोडासा खराब चेंडू बाहेर मिळाला. शॉर्ट ऑफ लेग चेंडू आणि त्याचा पुरेपूर फायदा उचलला गेला. फलंदाज
अक्षय चराट मधन आला हा चौकार. चौकारान आपल्या डावाची सुरुवात केली आहे. चौथ्या क्रमांकाचा फलंदाज अक्षय मात्र यावेळेस आपल्याला मैदानावरती बाहेर मिळते. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघाचा जर आपण विचार केला तर तब्बल 28 वेळा चौकारान सुरुवात करणारा महेंद्र वीरेंद्र सेहवाग हा आंतरराष्ट्रीय खेळाडू आपण पाहिला. टेस्ट क्रिकेटमध्ये जर आपण विचार केला तर क्रिस गेलनं आपल्या आंतरराष्ट्रीय टेस्ट क्रिकेटची सुरुवात पहिल्या चेंडूवर षटकार मारत असताना केली. एकूण षटकारांचा जर आपण विचार केला तर असे बरेचसे फलंदाज आहेत ज्यांना षटकारनं आपल्या डावांची सुरुवात केली आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर असे अनेक रेकॉर्ड्स मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून आपण जरूर पाहणार आहोत. यावेळेस मात्र गोलंदाजी मध्ये परिवर्तन संभवत आहे. गोलंदाज स्नेहल या गोलंदाजावरती मात्र यावेळेस विश्वास दर्शवला गेलाय. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर धावा होत्या 3-12 परंतु दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर मात्र धावफलकावरती धावा पाहायला मिळतात त्या 3-18 3-18 ही धावसंख्या धावफलकावरती 2 षटकांच्या समाप्ती अखेर 9 सरासरीनं त्या ठिकाणी मात्र धावा उभारल्या गेल्या. ज्यावेळेला 15 धावफलकावरती आल्या पहिल्या षटकामध्ये 12 आल्या त्यावेळेला आपण 5 षटकांमध्ये 60 हा संघ मजल मारू शकतो ही भविष्यवाणी या ठिकाणी जरूर केली गेली होती. परंतु अप्रतिम गोलंदाजी संजय या गोलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळाले ज्यानं अवघ्या 6 खर्च करत असताना दुसऱ्या षटकामध्ये टिपलेली 3 या सामन्याला कलाटणी देणारा षटक मात्र देऊन गेले. परंतु क्रिकेट आहे मित्रांनो आणि अजूनही क्रिकेटमध्ये बऱ्याचसा खेळ येणं बाकी आहे. गोलंदाज स्नेहल सज्ज होतोय आपल्या वैयक्तिक कोड्यातील पहिला आणि सांघिक तिसरा षटक फेकण्यासाठी. यावेळेस मात्र लाईन पाहावी लागेल. डाव्या एसटीला सोडून जाणारा चेंडू पंच अजित मात्रेसर आमच्या दिशेनं वळत आहेत. अवांतर चेंडूचा होतो इशारा आणि या अवांतर धावेच्या बरोबरीने गावीला सांघिक धावसंख्या मात्र धावफलकावरती पाहायला मिळते. या सत्रातला हा पहिला अवांतर चेंडू मात्र जरूर पाहायला मिळाला. या दरम्यानचा चेंडू अकोट टप्प्याचा पॅड लाईनला चेंडू केला गेलाय आणि त्याचा कर्पूर समाचार चेंडू वेलकम दिलाय पॅड लाईन गणेश्वर रेखा मधून सीमारेखा पार षटक. संघ धावून पोहोचल्या. धावफलकावरती धावांचा विचार केला तर तब्बल 25 या षटकाला मात्र धावफलकावरती येत आहेत. धावाची सुरुवात जरूर आपल्या गोलंदाजांची सुरुवात अवांतर चेंडूने केली गेली होती परंतु त्यानंतर मात्र अकोट टप्प्याचा चेंडू यावेळेस डेंजर एंडकडे फलंदाज संधी निर्माण झाली होती परंतु थोडासा डिले थोडासा उशीर मात्र चेंडूची परत फेकी करण्याकरता होतोय. या संधीचा मात्र फायदा उचलला जातोय. एकेरी स्वरूपाच्या धावेला मात्र परावर्तित केलं जात आहे दुहेरीमध्ये आणि या 2 धावेच्या बरोबरीने मात्र संघ जाऊन पोहोचलाय. धावफलकावरती धावा येत आहेत त्या 27 गोलंदाज स्नेहल एक महागडे षटक जरूर या ठिकाणी साबित होत असताना पुन्हा एकदा उजव्याची बाहेरचा चेंडू कव्हरच्या दिशेने चेंडू टोलवला गेलाय. अतिशय वेगाने चेंडू मात्र जातोय सीमारेखा पार 4 चौकार. तर या चौकारनं मात्र संघाचा धावसंख्येचा जर आपण विचार केला तर संघ मात्र जाऊन पोहोचला. एकूण धावा आल्या धावफलकावरती 31 दुसऱ्या षटकामध्ये जी मेहनत गोलंदाज संजयनं या मैदानावरती केली होती रखरखत्या उन्हामध्ये मात्र आपली धारदार गोलंदाजी करत असताना अवघ्या 6 देत 3 महत्वपूर्ण फलंदाज बाद केले होते. परंतु या कामगिरीवरती पाणी फिरवणार हे षटक मात्र यावेळेस मैदानावरती जरूर पाहायला मिळते. परंतु क्रिकेट आहे मित्रांनो आणि क्रिकेट इज अ गेम ऑफ ग्लोरियस अनसर्टनटीज अनिश्चिततेने भरलेला खेळ म्हणजे क्रिकेट. आणि क्रिकेट मधील अनिश्चितता हे खऱ्या अर्थाने क्रिकेटच्या लोकप्रियतेचं कारण. यावेळेस मात्र संधी निर्माण झाली आहे. 2 क्षेत्ररक्षक जेलच्या खाली येण्याचा प्रयत्न शेवटच्या क्षणाला मात्र चेंडूवरची पकड कुठेतरी ढिली होते आणि संधी मात्र मिळते फलंदाजांना. या चेंडूवरती धावा एकवटल्या जातात एकूण 3
आणि या तीन धावांच्या बरोबरीने मात्र फलंदाजी करणारा अष्टविनायक ओवळे संघ जाऊन पोहोचतोय या तीन धावांच्या बरोबरीनं 35 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक तीन या ठिकाणी मार्गस्थ असताना या दरम्यानचा हा चेंडू पुन्हा एकदा षडोबे चेंडू होता. संधी निर्माण झाली आहे. क्षेत्ररक्षक गेलच्या खाली येत आहे. झेल पूर्ण केला जातोय. चौथा फलंदाज मात्र गमावला गेलाय तो अष्टविनायक ओवळे संघाचा. यावेळेस मात्र आपण पाहतोय ड्रिंक्स वाली मैदानाच्या आतमध्ये आज जर आपण विचार केला तर जागतिक हिजाब दिन 1 फेब्रुवारी हा जागतिक हिजाब दिन अर्थातच बुरखा दिवस म्हणून देखील हा दिवस मानला जातो. दिनविशेषाचा जर आपण विचार केला तर 1 फेब्रुवारी 1864 मध्ये अमेरिकन संशोधक आणि शास्त्रज्ञ जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांचा हा जन्मदिवस आहे. 1 फेब्रुवारीचा जर आपण विचार केला तर 1 फेब्रुवारी 1689 गणोजी शिर्के यांच्या मदतीने मुघल सरदार शेख नजीब खान याने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले. तर 1 फेब्रुवारी 1884 ऑक्सफर्ड इंग्रजी डिक्शनरीची पहिली आवृत्ती ही याच दिवशी प्रकाशित झाली. असा हा ऐतिहासिक दिवस. आणि या दिवसामध्ये मात्र या स्पर्धेच्या पहिल्या फेरीतील तिसरी लढत यावेळेस मात्र आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं. 3 षटकांच्या समाप्ती अखेर धावफलकावरती धावा येत आहेत. त्या आघाडीचे 4 फलंदाज गमावल्यानंतर 35 धावा. तर गोलंदाज मात्र यावेळेस वैयक्तिक गोड्यातील पहिलं आणि सांघिक चौथं षटक मात्र गोलंदाज बावधाने यावेळेस मात्र गोलंदाजीच्या बोल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांना एंडच्या दिशेनं गोलंदाजीचा मारा करतील. आणि एकंदर जर आपण विचार केला तर हळूहळू मात्र धावसंख्येचा डोंगर उभारण्याचा प्रयत्न. कारण 3 षटकांमध्ये 35 धावा ही फारशी वाईट धावसंख्या मानली जाणार नाहीये. पहिल्या षटकामध्ये संतोषनं खर्च केल्या 12 धावा. त्यानंतर संजय यानं अप्रतिम गोलंदाजीचा मारा करत असताना कमबॅक करून देणार षटक स्पेल आपल्या पूर्ण केला गेला. या ठिकाणी मात्र कार यस आमच्या मैदानाच्या ठीक समालोचन कक्षाच्या ठीक बॅक साईडला एक 4-व्हीलर कार पार्क करण्यात आलेली आहे. तर त्यांच्या मालकांना विनंती असेल 1 रुपया आपण ती कार त्या ठिकाणी असं बाजूला घ्यायची. कारण मिरर रिफ्लेक्ट होत आहेत. तसेच आणखी देखील एक कार आपण ठीक आमच्या समालोचन कक्षाच्या ठीक समोर डीप स्क्वेअर लेगच्या दिशेमध्ये आणखी एक व्हाईट कलरची कार ज्याचा देखील मिरर रिफ्लेक्ट होतोय. विनंती असेल कार मालकांना की आपल्या वाहनाची दिशा बदला किंवा ते वाहन त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करा. आमच्या समालोचन कक्षाच्या ठीक समोर मुख्य व्यासपीठाच्या ठीक समोर डीप स्क्वेअर लेगला एक व्हाईट कार आहे. ते कार चालकांना मालकांना विनंती असेल की आपल्या कारची पार्किंग आपण मात्र या ठिकाणी दुसऱ्या दिशेने करायचे. या दरम्यानचा चेंडू जेल मात्र सुटला आहे आणि चेंडू जातो आहे सीमारेखा पार. यावेळेस मात्र मिळतो आहे कडकडीत सोकार. तर या
फलकावर मात्र संघाची एकूण धाव संख्येचा जर आपण विचार केला तर धाव फलकावरती धावा आल्यात त्या तब्बल 40 धावा. बॉर्ड पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लाईन चेंडू होता, भिरकावून दिला चेंडूला डीप मिड विकेट आणि काउंटरच मधून चेंडू सीमा रेखा पार, आणखी एक दर्जेदार षटकार. त्या षटकानं मात्र संघ जाऊन पोहोचलाय 46 धावा धाव फलकावरती. आता मात्र डोकं वर काढायला सुरुवात केली आहे ती अष्टविनायक ओवळे संघानं, कारण अष्टविनायक ओवळे संघाचा जर आपण विचार केला तर फलंदाजीचा तोफखाना म्हणून देखील या संघाला ओळखला जातो. येणारा प्रत्येक फलंदाज अगदी तळातील फलंदाज देखील षटकार मारण्याची क्षमता ठेवतो. यावेळेस मात्र षडोपले चेंडू होता, पायलटच्या क्षेत्रामध्ये चेंडू वळवला गेला, चांगला प्रयत्न. शेवटच्या क्षणाला मात्र सीमा रेषेलगतचा चेंडू अडवला गेला. या दरम्यान मात्र संधी मिळाली दोनही फलंदाजांना, धावा एकवटल्या गेल्या दोन आणि या दोन धावेंच्या बरोबरीने मात्र संघ जाऊन पोहोचला षटक क्रमांक 4. मार्गस्थ असताना धाव फलकावरती धावा येतात त्या 4 गडीबाद 48 धावा 48 रन्स ऑन द बोर्ड 48 धावा धाव फलकावरती आल्यात अर्धशतकाच्या उंबरठ्यावर हा संघ. मात्र यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं पुन्हा एकदा ऑफसाईडला चेंडू अतिशय वेगाने यावेळेस मात्र चेंडूचा मारा केला गेला. गोलंदाज भावदानकर यांच्या माध्यमातून मात्र हाताळला जात आहे हे चौथ षटक. एकंदर जर आपण विचार केला तर एक अप्रतिम खेळ, मात्र फलंदाजी करणाऱ्या संघाला देखील धक्का दिला. पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे, मात्र चेंडू आमाक्याच्या बाहेर, क्षेत्रक्षक दर्शक जरूर बनून राहिला आहे. चेंडू 6 धावांसाठी षटकार. अंतिम चेंडू या ठिकाणी निर्धाव फेकला गेला. तो गोलंदाजाच्या माध्यमातून धावांचा विचार केला तर 4 षटकांच्या समाप्त्यात 54 धावा या धाव फलकावरती उभारल्या गेल्या. एक सन्मानजनक धाव संख्या जरूर उभारली गेली. ते अष्टविनायक ओवळे विरुद्ध कासार बडवली पोलीस स्टेशन या दोन संघादरम्यानची ही लढत मात्र यावेळेस आपण मैदानावरती पाहतोय. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर सन्माननीय श्री दीपक रामा म्हात्रे साहेब, महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्य निर्माण मजदूर संघटना यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आयोजित या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा TR चषक 2019 पर्व तिसरे एक अप्रतिम क्रीडा स्पर्धा आपण पाहतोय. सगळे 5 दिवस चालणारी क्रीडा स्पर्धा या मैदानावरती काल या स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा आपण मान्यवरांच्या शुभहस्ते पाहिला आणि त्यानंतर मात्र या क्रिकेटचा थरार आपण सातत्याने या मैदानावरती पाहतोय. अंतिम षटक घेऊन येतोय गोलंदाज संजय. गोलंदाज संजय जो एकमात्र सफलतम गोलंदाज आपण पाहिला संजय राठोड यावेळेस मात्र मैदानावरती पहिल्या चेंडूवरती घनाघाती प्रहार, स्वागत मात्र केलं गेलंय. चेंडू विरकावून दिलाय सीमा रेखा पार, 6 धावांसाठी षटकार. निवेदन असेल ब्रह्मांड संघाचा कर्णधार, ब्रह्मांड संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण आयोजकांशी संपर्क साधा. पहिल्या क्रिकेट संपती लढत यावेळेस मात्र क्रॉस बॅटेड फटका खेळण्याचा मानस, बॅटीचा लीडिंग एज, चेंडू मात्र जाऊन मिसावतोय तो एसटी रक्षकाच्या हातात. पाचवा फलंदाज संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण आयोजकांशी संपर्क
तर या ठिकाणी मात्र आपण पाहिलं पाचवा फलंदाज गमावला गेलाय. जवळपास नेमका संघ गारद झालाय. धावफलकावरती धावांचा जर विचार केला तर षटक क्रमांक पाच अर्थात पहिल्या सत्रातील अंतिम षटक पहिल्या चेंडूवर जरूर षटकार आला परंतु त्यानंतर मात्र प्रत्युत्तर पाहायला मिळालं. संजय यांना मिळालेली ही चौथी सफलता. पाच षटकांच्या सामन्यांमध्ये चार फलंदाज बाद करणं म्हणे की ही एक सर्वोत्तम कामगिरी असेल ती आपल्या संघासाठी आणि ही कामगिरी मात्र संदीप राठोड या गोलंदाजाच्या माध्यमातून मात्र योग्यपणे बजावली जाते आहे. पाहूया अजूनही शेवटचे काही चेंडू शिल्लक. यावेळेस मात्र डावखुरे हाताचा फलंदाज नितीन स्ट्राइकिंग एंड वरती तर नॉन स्ट्राइकिंग एंड वरती मात्र आपण पाहते फलंदाज किरण. नितीन आणि किरण अंतिम षटकामध्ये कितपत धावा या धावफलकावरती उभारल्या जात आहेत. धाव संख्येचा जर विचार केला तर 60 धावा त्या धावफलकावरती आतापर्यंत उभारल्या गेल्या. दरम्यानचा हा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा मानसांकडे लाऊड अपील आणि या स्पर्धेतले पाच विकेटचा हॉल मात्र पूर्ण केला गेलाय. तब्बल पाच फलंदाज बाद करणारा एकमात्र गोलंदाज आपण या स्पर्धेमध्ये पाहिला तो म्हणजे गोलंदाज संजयच्या माध्यमातून. तर यावेळेस मात्र आपण पाहिलं बॅक टू बॅक दुसरी सफलता मात्र मिळाली गोलंदाज संजय यांना. पुन्हा एकदा हॅट्रिकच्या उंबरण्यावरती आपण या गोलंदाजाला पाहतोय. तर या अगोदर आपण पाहिलं विकेट हॅट्रिक जरूर मिळाली नव्हती परंतु यावेळेस मात्र संधी आहे विकेट हॅट्रिकची. जर विकेट हॅट्रिक पूर्ण केली गेली तर 1000 रुपयाचा पारितोषिक असेल दीपकजी मोरेकर साहेब यांच्याकडनं. तर पाहूयात या ठिकाणी मात्र संधी निर्माण होती आहे. बॅक टू बॅक दोन फलंदाज बाद केले आहेत. एक अप्रतिम गोलंदाजी यावेळेस देखील मोठा फटका हॅट्रिक पूर्ण करण्याची संधी चेंडू हवेमध्ये डाइव जरूर केली गेली होती अंतिम क्षणाला मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की झेल सुटतोय जमिनीला दान होतोय परंतु जी संधी निर्माण झाली होती त्याला अर्थाने कौतुक करावं लागेल गोलंदाजाचं आणि तितकंच कौतुक या क्षेत्ररक्षकाचं देखील करावं लागेल. कोणत्याही प्रकारे जीवाची पर्वा न करता यावेळेस मात्र स्वतःला झोकून दिला होता. जर हा झेल पूर्ण झाला असता तर निश्चितपणे या स्पर्धेतला हा सर्वोत्तम झेल जरूर ठरला असता परंतु दैव बलवंत ठरलं. संधी मिळाली एका धावेची आणि या एका धावेच्या बरोबरीनं मात्र स्वप्नील आपलं वैयक्तिक खातं खुलत जातोय. संघाला घेऊन जातोय तर 61 घरात 61 रन्स ऑन द बोर्ड. यावेळेसचा चेंडू उजव्याची बाहेरचा खराब लाईन कुठल्याच फटवरून चेंडूला उजवी दिली गेली आणि या चेंडू वरती येतोय तो कणकणीत चौकार. संघ मात्र जाऊन पोहोचतोय तो 65 या सांघिक धाव संख्येवर. या ठिकाणी मात्र अंतिम षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक 6 गडी बाद धावफलकावरती या चौकारावर मात्र धावायच्या आहेत त्या 65 धावा 65 रन्स ऑन द बोर्ड. पाहूया अंतिम षटका अंतिम चेंडूवर कितपत धावा असतील. या दरम्यानचा हा चेंडू किंचित उद्याष्टी बाहेरचा आणि चेंडू मात्र सरळ जाऊन विसावला इष्टी रक्षकाच्या हातामध्ये. अंतिम चेंडू मात्र फेकला जातोय निर्धाव. याचबरोबर पहिलं सत्र या ठिकाणी होत आहे समाप्त. विजयासाठी मात्र लक्ष असेल कासरवडवली पोलीस स्टेशन संघासमोर 66 धावांचं. या दरम्यान जरुरी निवेदन असेल ब्रह्मांड 11 किंवा ब्रह्मांड स्पोर्ट्स ब्रह्मांड संघाच्या संघनायकाला की आपण आयोजकांशी 2 मिनिटाच्या संपर्क साधायचा आहे.
सगळ्यादरम्यान टीएमसी इंजिनियर माननीय श्री कुंदनजी सूर्यराव त्यांना विनंती असेल की कृपया आपण आमच्या टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे आपल्या शुभ हस्ते या पुढील सामन्याचं मात्र नाणेफेक केलं जाईल. दोन संघनायक मात्र या ठिकाणी आले आहेत आणि टॉस बॉक्स जी परंपरा आहे जी या स्पर्धांची आपण वैशिष्ट्य देखील पाहिलं एक अतिशय भव्य दिव्य आयोजन. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते मात्र या ठिकाणी नाणेफेक केला जातोय. ब्रह्मांड स्पोर्ट्स ब्रह्मांड त्यावेळेस मात्र नाणेफेकेचा कौल केला जातो. टेल इज अ कॉल अँड टेल इट इज. तर नाणेफेकेचा कौल जिंकलाय. तर जय बजरंग ब्रह्मांड संघाच्या संघाने नाणेफेकेचा कौल जिंकलाय. दुपारचं सत्र आहे. विकेट अतिशय खुली आहे आणि धावांचा अक्षरशः पाऊस या स्पर्धेमध्ये आपण पाहिलाय. तर नाणेफेक जिंकल्यानंतर काय रणनीती असेल आपल्या संघाची? गोलंदाजी करत असताना प्रतिस्पर्धी संघाला कमीत कमी धावांमध्ये रोखण्याचा तुमचा मानस असेल तर कितपत धावा आहेत? कारण या विकेटला जर आपण पाहिलं तर एक बॅटिंग पॅराडाइज विकेट संबोधलं जातं. याच स्पर्धेमध्ये 5 षटकात 98 धावा हा सर्वोच्च धावसंख्येचा आम्ही विक्रम या मैदानावरती पाहिलं तर प्रतिस्पर्धी संघाला कितपत धावांमध्ये रोखण्याचा मानस असेल? 45 किंवा 50 धावांपर्यंत रोखण्याचा मानस या ठिकाणी असेल. तर जाऊयात आपल्या संघाला खूप खूप शुभेच्छा आणि या स्पर्धेमध्ये एक सर्वोत्तम खेळ मात्र आपल्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर जाऊयात आपण पुन्हा एकदा या स्पर्धेच्या सुनील स्पोर्ट्स वडिवली अर्थातच आमची आयोजक समिती आहे वाघबीड. या सुनील स्पोर्ट्स वाघबीड ही आयोजक समिती देखील आहे या स्पर्धांची. तर या विकेटचा पुरेपूर अनुभव आहे आपल्याला. या विकेटवरती बरेचसे सामने तुम्ही जिंकलात, बऱ्याचशा स्पर्धा तुम्ही गाजवल्यात. तर प्रथम फलंदाजी करण्याची संधी मिळाली कितपत धावा उघडण्याचा मानस असेल? 68-65 हा एक निश्चित मी म्हणेल सन्मानजनक स्कोर या मैदानावरती असू शकत. दुपारचं सत्र आहे. चौथा सामना तुमचा आहे. पहिले 3 सामने तुम्ही या मैदानावरती पाहिलेत. फलंदाजाने आपलं वर्चस्व दाखवलंय. तर 60-65 धावा उभारताना तुमचे कोणते असे फलंदाज असतील की ज्यांच्यावरती सर्वाधिक विश्वास हा तुमचा असेल? तर या आघाडीचे दोन फलंदाज या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतात आणि एक सफलतम आयोजन आपण डीआर चषकाच्या माध्यमातून पाहतोय. एक मानाची स्पर्धा सन्मानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. एक दर्जेदार आयोजन या विभागातील एक सर्वात प्रतिष्ठित स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. तर या स्पर्धेमध्ये खेळताना या स्पर्धेचा अनुभव आपला काय सांगतोय की एकंदर या स्पर्धेमध्ये खेळताना कशा पद्धतीचा आनंद आपल्या खेळाडूंच्या माध्यमातून व्यक्त केला जातो? कारण तुम्ही आयोजक देखील आहात आणि हे घरचं मैदान आहे आणि या स्पर्धेमध्ये खेळत असताना तुमच्याकडनं कशा पद्धतीने खेळ या मैदानावरती तुम्ही करण्याचा मानस असेल आणि कितपत इथं एकंदर जर पाहिलं शहरात सर नेहमी प्रत्येक खेळाडूंना विचारतात की या ट्रॉफीपैकी तुमची नजर कोणत्या ट्रॉफीवरती आहे? सगळ्यात मोठी अर्थात प्रथम क्रमांकाची ट्रॉफी. तर जाऊयात पुन्हा एकदा आपल्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या घरच्या मैदानावरती आपण सर्वोत्तम खेळ दाखवा आणि क्रीडा रसिकांना मात्र मात्र मुग्ध करून सोडा. ब्रह्मांड संघाने जिंकला या स्पर्धेचा नाणेफेकीचा कौल आणि पुन्हा एकदा जाऊयात खेळाच्या उत्तरार्धाकडे. अष्टविनायक स्पोर्ट्स ओवळे विरुद्ध कासर वडवली पोलीस स्टेशन या दोन संघा दरम्यानची ही लढत विजयासाठी लक्ष गाठायचं आहे. 66 धावांचा मैदानावरती दुपारच्या सत्रामध्ये रंगणारी पहिल्या फेरीतील ही लढत मात्र आपण या ठिकाणी पाहतोय.
तर विजयासाठी लक्ष्य आहे 66 धावांचं. एकूण धावांचा जर आपण विचार केला तर 65 धावा पहिल्या सत्रामध्ये उभारल्या गेल्या होत्या. गोलंदाजीचा जर आपण विचार केला तर गोलंदाज स्वप्नील अष्टविनायक स्पोर्ट्स ओवळे ओवळा विरुद्ध कासर वडवली पोलीस स्टेशन या दोन संघादरम्यानची ही लढत मात्र आपण यावेळेस अष्टविनायक स्पोर्ट्स ओवळा या दरम्यानचा चेंडू पुन्हा एकदा गती परिवर्तन चेंज ऑफ पेस सातत्यानं विविधता आपल्या गोलंदाजीमध्ये दाखवणं हे खऱ्या अर्थाने ही ओळख आहे. आघाडीचा गोलंदाज स्वप्नील आपण पाहतोय P1 चा षटक हाताळला जातोय जिथं केवळ दोन क्षेत्ररक्षक 30 यार्ड तर या ठिकाणी मात्र मनोज पवार या फलंदाजासाठी सुवर्ण संधी आहे. सलगच्या 3 षटकारांसाठी मात्र पारितोषिक येते 1000 रुपयांचा मात्र झेल हवेमध्ये उडाला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूवर नजर आणि तितकाच सुरेख झेल मात्र पूर्ण केला गेलाय तो मिड ऑफच्या क्षेत्र रक्षकाच्या माध्यमातून एक अप्रतिम झेल. या दरम्यान मात्र पहिल्या षटकामध्ये गमावली जाते ही अत्यंत महत्वपूर्ण विकेट. फलंदाज मात्र बाद होत आहेत जयेश मनोज माफ करा सलामीवीर फलंदाज मनोज बॅक टू द पॅवेलियन. यावेळेस मात्र मोठा फटका क्षेत्ररक्षक तैनात आहे झेल मात्र शेवटच्या क्षणाला या ठिकाणी जमिनीला दान केला जातोय असं वाटलं होतं कदाचित हा झेल पूर्ण केला गेलाय की काय परंतु शेवटच्या क्षणाला मात्र चेंडूवरची पकड होते डिली चेंडू जमिनीला दान केला जातोय आणि या चेंडूवरती मात्र मिळतायत 2 धावा. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज जयेश जो सलामीवीर फलंदाज आहे आणि त्याच्या समवेत मात्र 3 क्रमांकावर. यावेळेस मात्र संतोष या दरम्यानचा चेंडू बॉलर्स बॅक ड्राय गोलंदाजाच्या डोक्यावरून अतिशय वेगाने चेंडूला भिरकावून दिलाय सीमा रेखा पार. पंचांचा इशारा अजूनही येणं अपेक्षित आणि चेंडू मात्र जातोय 6 धावांसाठी षटकार फ्लॅट षटकार. तर या षटकाराने मात्र संघ जाऊन पोहोचलाय धाव फलकावरती धावा येत आहेत 9 धावा पहिल्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहेत आणि जाऊयात पुन्हा एकदा हिंदी मधून या सामन्याचं धावतं वर्णन ऐकवण्यासाठी मायक्रोफोन वरती शहजाद शेख सर. थँक यू सो मच प्रवीण अर्जुन एक बेहतरीन आवाज के मालिक इस वक्त हमारे साथ इस प्रतियोगिता में जरूर जुड़े हैं और इस वक्त देख सकते हैं रनों की रन संख्या 1 ओवर की समाप्ति के बाद जा पहुंची है 9 रनों पर. 9 रन इस वक्त मुकाबला जारी है. कासर वडोली पुलिस स्टेशन क्रिकेट खेलने का बहुत शौक है कासर वरुण पुलिस स्टेशन अच्छे खिलाड़ी भी हैं लेकिन आज बाबर की कमी जरूर इस वक्त महसूस हो रही होगी क्योंकि इनकी टीम में आज बाबर नहीं है लेकिन इनका मुकाबला जिनके साथ है वो है ओला जिसने अच्छे अच्छों को खोला. सभी यंगस्टर्स खिलाड़ी मौजूद हैं लेकिन यहां पर अगर बात करें ओला की टीम तो जिनके नेतृत्व में खेलती है रोशन ठाकुर मैच की समाप्ति के बाद या तो उनकी टीम रहे या नहीं रहे फिर भी दूसरी टीमों पर पैसा लगाने से नहीं चूकते अच्छे शख्सियत है और हाल ही में इनका एक टूर्नामेंट हमने देखा ओला के परिसर में एक बेहतरीन टूर्नामेंट इन्होंने ऑर्गेनाइज किया था. चलते हैं नए गेंदबाज आए हैं इस वक्त किरण इस बार करारा प्रहार करने की कोशिश गेंद जाती हुई वाइडिश मिड विकेट के क्षेत्र में नजदीकी मामला और यहां देखिए दुर्घटना का शिकार जरूर होते हुए विकेट का पतंग होता हुआ जिस तरीके से नाकाबंदी में गाड़ी पकड़ी जाती है उसी तरीके से रनआउट के रूप में पकड़े गए.
स्नेहल घरत इस वक्त स्नेहल को भेजा गया है। अब देखने वाली बात यह है कि स्नेहल इस लक्ष्य तक के पहुंचाने में अपनी टीम को कितने रनों का योगदान करते हैं। अगली गेंद इस बार देखिए कहीं पर निगाहें कहीं पर निशाना, लेकिन एक रन जरूर यहां पर मिलता हुआ, एक रन से ज्यादा कुछ नहीं। सिंगल सिंगल से रनों की रन संख्या को आगे बढ़ाने की कोशिश, सिंगल सिंगल से रनों की रन संख्या के ऊपर प्रहार करने की कोशिश। टारगेट की अगर बात करें तो ओनली 66। रन टू विन इनके पास क्षमता है बड़े हिट लगाने की। इस बीच ये गेंद इस बार काफी करारा प्रहार, गेंद जाती हुई डीप लॉन्ग ऑन के क्षेत्र में, खराब फील्डिंग का प्रदर्शन। दो रन जरूर दौड़कर पूरे किए हैं, दो रन से ही संतुष्ट और एक जीवनदान तोहफे के रूप में मिलता हुआ, और इस जीवनदान का फायदा कितना उठाएंगे ये देखने वाली बात जरूरी। स्नेहल एक होनहार बल्लेबाज है, उनकी कदकाठी से पता चलता है कि ये एक बेहतरीन खिलाड़ी है और ये बड़े हिट की चाहत में जरूर होंगे। इसी बीच ये गेंद इस बार बैट को स्विंग किया था, बैट और बॉल की नाराजगी दिखी, बचा हुआ काम कीपर ने किया, गेंद रही इस वक्त डॉट के रूप में, डॉट गेंद, और बिल्कुल इस वक्त डॉट गेंद करते हुए नजर आए स्नेहल। स्नेहल की अगर बात करें तो अच्छे खिलाड़ियों की सूची में इनका भी नाम शुमार होता हुआ। बड़े स्ट्रोक की खोज जारी है, इस बार भाग्यशाली रहे कि बैट का मोटा किनारा नहीं लगा, नहीं तो दुर्घटना घटने के आसार जरूर हो सकते थे। गेंद रही फिर से एक बार डॉट के रूप में, इस वक्त सब्र कर रहे हैं, गेंदे डॉट कर रहे हैं स्नेहल। स्नेहल अब तक के खुलकर खेल नहीं पा रहे हैं, गेंदबाज ने अच्छे कंट्रोल में गेंदबाजी की है। इस बार देखिए आड़े बल्ले से खेलने का प्रयास, गेंद जाती हुई डीप बैकवर्ड स्क्वायर लेग बाउंड्री के बाहर, चार रनों के लिए फरार। थैंक यू डीजे। इस वक्त रनों की रन संख्या जा पहुंची है 17 रन, 17 रन स्कोर कार्ड पर इस वक्त स्कोर दर्शाता हुआ, 17 रन इस वक्त रनों की रन संख्या पर नजर आते हुए। जीत के लिए 66 रन बनाने हैं, दो ओवर की समाप्ति हो चुकी है, बची हुई तीन ओवर अभी भी शेष है, तीन ओवर अभी भी बाकी है। सामना करने के लिए तैयार होते हुए इस वक्त बल्लेबाज जयेश, जयेश ये एक होनहार बल्लेबाज है। अगर ये बल्लेबाज विकेटों पर टिके तो मैच का दृश्य कुछ और होगा। इस वक्त देखिए पटकी हुई गेंद थी, गेंद को सिर्फ देखते हुए नजर आए ना कि छेड़ते हुए, और गेंद इस वक्त रही डॉट के रूप में। फर्स्ट वार्निंग मिली है हाइट को लेकर, गेंदबाजी का जिम्मा संभाला है गेंदबाज नितिन ने। नितिन की अगली गेंद, सामना करने के लिए तैयार पूरी तरीके से बल्लेबाज। इस वक्त देखिए तेज तर्रार गेंद करने की चाहत की, गेंद जाती हुई आउट ऑफ द ऑफ स्टंप, व्हाइट बॉल का इशारा अंपायर की तरफ से आता हुआ। अतिरिक्त रनों में एक रन शुमार होता हुआ 17 का जो अशुभ आंकड़ा था उसे नामती हुई टीम जा पहुंची है 18 रनों पर। स्कोर बोर्ड पर इस वक्त स्कोर 18 रनों पर दर्शाता हुआ। सामना करने के लिए तैयार है जयेश, एक बड़ा नाम।
इस बार करारा प्रहार, गेंद डीप लॉन्ग ऑन के क्षेत्र में, खराब फील्डिंग। ओला की किस्मत आज इनका साथ नहीं दे रही है, ओला की किस्मत आज इनके साथ नहीं नजर आती हुई बिल्कुल, क्योंकि आज के दिन की अगर बात करें, इस मैच की अगर बात करें, तो इन्होंने काफी कैचेस ड्रॉप किए हैं, इनके सभी खिलाड़ियों ने काफी कैचेस ड्रॉप किए हैं। फिर से एक बार गेंदबाज सज्ज होते हुए अपने बॉलिंग मार्क पर, इसी बीच ये गेंद, इस बार देखिए रिवर्स स्ट्रोक करने का प्रयास किया था, बिना लाइन और लेंथ में आकर स्ट्रोक को अंजाम देने की कोशिश जरूर की गई थी। गेंद रही इस वक्त डॉट के रूप में। इस वक्त अगर बात करें, इस स्ट्रोक की अगर बात करें, दो धारी तलवार माना जाता है, लगा तो तीर नहीं तो फिर कन्फर्म फकीर, उसी तरीके का दृश्य देखने मिला। गेंद रही डॉट के रूप में, सुरक्षित कीपर के दास्तानों में। इसी बीच ये गेंद, इस बार कदमों का इस्तेमाल किया था, डांसिंग डाउन द स्ट्रोक, गेंद जाती हुई डीप लॉन्ग ऑन बाउंड्री के बाहर, छह रनों के लिए फरार। कैश ऑन फायर, गेंद बाउंड्री लाइन के बाहर। इसी बीच ये गेंद, इस बार बैकफुट पर जाकर करारा प्रहार, गेंद हवा में और ये कैच ड्रॉप। आज मेरे ख्याल से जयेश सुबह के वक्त आते वक्त दही शक्कर खाकर आए हैं, क्योंकि इनकी कैचेस छूट रही है। देखिए ताबड़तोप फील्डिंग में फेरबदल, कहा जाता है गट चिरोली, ताबड़तोप आपने गलती की, आपका तबादला कहीं और, बिल्कुल उसी तरीके का दृश्य देखने मिला। और यहां पर रनों की रन संख्या पर नजर डालते हैं, स्कोर 27 रनों पर इस वक्त दर्शाता हुआ, एक गेंद अभी भी आना शेष। इसी बीच ये गेंद, इस बार पूल पावरफुल वंडरफुल ब्यूटीफुल एंड सक्सेसफुल, ग्राउंड के बाहर भी कैच छूट रही है। थैंक यू डीजे। स्कोर की अगर बात करें तो स्कोर बोर्ड पर इस वक्त स्कोर दर्शाता हुआ 33 रन्स, यानी आधी मंजिल पार हो चुकी है, आधी मंजिल अभी भी पार करनी है। बिल्कुल जयेश की हम बात कर रहे थे, ग्राउंड के अंदर तो इनके कैचेस छूट रहे हैं, लेकिन ग्राउंड के बाहर जो दर्शक हैं उनके हाथों से भी इनके कैचेस छूट रहे हैं। बिल्कुल आज मन बनाकर आए हैं, इस आन बान शान की ट्रॉफी में अपने नाम की छाप छोड़ेंगे जरूर, ये आशा और उम्मीद के साथ आए हैं। इसके बाद का मुकाबला हम जरूर देखेंगे एक्शन में दोनों ही टीमों को। तो चलते हैं, एक लेते हैं छोटा सा ब्रेक, फिर उसके बाद जुड़ेंगे आपके साथ इस आन बान शान की ट्रॉफी यानी डीआर चषक 2019 में आपके साथ जरूर जुड़ेंगे छोटे से ब्रेक के बाद। थैंक यू डीजे। 12 गेंदे 33 रनों की जरूरत, 33 रन 12 गेंदों में बनाना जरूरी, क्या इस वक्त बल्लेबाज इस रनों की रन संख्या को छूने में कामयाब होंगे या फिर कुछ और दृश्य होगा। किरण
पहली गेंद लेकर तैयार। देखिए कितनी खराब गेंद थी और ये लेग स्टंप के बाहर सोने में सुहागा। मान लीजिए जिस तरीके से बिना बताए आपके अकाउंट में 15 लाख आ गए हों, यानी ये 5 रन उसी तरीके के रन इस वक्त जुड़ते हुए। थैंक यू डीजे। ये 5 रन ये भारी पड़ेंगे। स्कोर जा पहुंचा है 38 रनों पर। इस बार देखिए मिस टाइमिंग स्लो गेंद काफी समय तक के हवा में, रोशन गेंद के नीचे और उनके हाथों से कैच छूटी हुई जरूर नजर आई, लेकिन काफी अच्छा कवर किया यहां पर रमा मामा ने। गेंद को बहुत ही बढ़िया तरीके से फील्ड किया। बिल्कुल आज यहाँ पर ये दोनों ही बल्लेबाजों की कैचे ड्रॉप हो रही हैं। जयेश की तो बिल्कुल मान लीजिए वारे न्यारे हैं, अब तक के 4 से 5 कैच ग्राउंड के अंदर छूटी और बाउंड्री लाइन के बाहर 2 कैचेस छूटी हैं। दर्शकों ने पकड़ने की कोशिश की थी लेकिन कैचेस छूटती हुई नजर आ रही है। रनों की रन संख्या पर नजर डालते हैं। स्कोर जा पहुंचा है इस वक्त 40 रनों पर। 40 रन जीत के लिए, अभी भी 26 रनों की जरूरत है। इस बार पुल पावरफुल तो नहीं कहा जाएगा, मिस टाइमिंग स्ट्रोक जरूर कहा जाएगा। चलिए आखिरकार किस्मत ने जितना साथ दिया उतना दिया, लेकिन इस वक्त विकेट का बतंग हुआ, इसलिए कहा जाता है कि किस्मत कब पलटे ये नहीं कहा जा सकता। विकेट का बतंग हुआ है और हमारे डीजे ऑपरेटर जरूर एक बेहतरीन संगीत आप तक के पहुंचाएंगे जरूर। इस बार देखिए ये गेंद लेक्सन के काफी ज्यादा बाहर, व्हाइट बॉल का इशारा अंपायर की तरफ से आता हुआ। अब गेंदें बची हैं 10 और जीत के लिए 25 रनों की जरूरत। 10-25 का ये मुकाबला, मौका है मौके को अब भुनाना। यहां पर आता है या नहीं आता है बल्लेबाज को ये देखने वाली बात जरूरी, क्योंकि इस वक्त अच्छे बल्लेबाज इस वक्त विकेटों के बीच में नजर आते हुए। इस बार देखिए बड़े हिट की चाहती गेंद जाती हुई शॉट स्क्वायर लेग के क्षेत्र में, 1 रन जरूर मिला है, 1 रन से ज्यादा कुछ नजर नहीं आता हुआ। बिल्कुल सिंगल डबल से बात नहीं बनेगी, 9 गेंदें बची हैं, 9 गेंदों में इस वक्त 24 रन बनाने हैं तो बड़े हिट लगाने जरूरी। 1 से 2 बड़े हिट लगते हैं तो टीम कासरगोड पुलिस स्टेशन इस वक्त वापसी अच्छी कर सकती है। इसी बीच ये गेंद, इस बार बड़े हिट की चाहत, मिस टाइमिंग स्ट्रोक, गेंद रही काउ कॉर्नर के क्षेत्र में, खूबसूरत कैच का प्रदर्शन जरूर देखने मिला। विकेट का पतंग होता हुआ एक और झटका इस वक्त कासर वड़ौली पुलिस स्टेशन की टीम को लगता हुआ। दोरकर, दोरकर इस वक्त दोरकर को भेजा गया है कि ये जो रनों की संख्या है इस वक्त कठिनाइयों में है ये टीम, उससे दोरकर थोड़ा सा दूर कर, इसलिए इन्हें भेजा गया है। इस बार फुल टॉस गेंद थी, आड़े बल्ले से खेलने की चाहत, गेंद जाती हुई डी फाइव लेग के क्षेत्र में,
दो रनों की डिमांड है और दो रन पूरे किए हैं। इस वक्त मैच का सिचुएशन देख सकते हैं, 7-22 का ये मैच, 7 गेंदे 22 रन, 7 गेंदों में बनाना है 22 रन। ये गेंद फैसला करेगी अंतिम और आखिरी ओवर में कितने रनों की जरूरत होगी। 7-22 का ये मुकाबला, 7 गेंदे 22 रन, कुछ भी हो सकता है क्योंकि क्रिकेट अनिश्चितताओं का खेल है। इसी बीच ये गेंद, इस बार काफी बड़ा प्रहार करने की कोशिश की, गेंद जाती हुई लॉन्ग ऑन के क्षेत्र में, यहां देखिए तालमेल लड़खड़ाया, नजदीकी मामला हो सकता है और रन आउट के रूप में विकेट का बतन। क्या कहा जाए इसे, यही कहा जाएगा कि क्रिकेट में संभलना हम भी जानते थे लेकिन ठोकर तो उस पत्थर से लगी जिसे हम अपना मानते थे, विकेट का पतन होता होगा। थैंक यू डीजे, 6 गेंदे 21 रन इस वक्त राठौड़ जी को भेजा गया है। राठौड़ जी ने इससे पहले की इनिंग में 5 विकेट अपने नाम ली थी, अच्छी गेंदबाजी का प्रदर्शन किया था, उन्हें ही मौका दिया गया है इस वक्त बल्लेबाजी का। तो अब देखना यह है राठौड़ क्या गेंदबाज को यहाँ पर प्रहार करेंगे। आज इनका लक अच्छा है, किस्मत अच्छी है तो जरूर इन्हें भेजा गया है और ये हट्टे कट्टे शरीर के है, प्रहार जरूर करेंगे। अब देखने वाली बात यह है कि किस तरीके से अटैक करते हैं क्योंकि जीत के लिए 21 रन बनाने जरूरी, कंपलसरी चेजिंग है, ये चीज ध्यान में रखिएगा। यहां पर डिस्काउंट कुछ भी नहीं मिलेगा, पूरा ही पूरा बनाना है। 21 रन, 6 गेंदे 21 रन। चलिए ओला टीम टाइम वेस्ट ना करें, इसके बाद हमें और भी मैचेस कराने हैं, तो मैं आप लोगों से विनती करूंगा कि प्लीज ताबड़तोड़ अपनी फील्डिंग आप जरूर सजा लें। इसी बीच ये गेंद, इस बार करारा प्रहार, गेंदबाज पे बड़ा वाला अत्याचार, गेंद डीप का कॉर्नर के बाहर, 6 रनों के लिए फरार, व्हाट अ हिट। बिल्कुल, एक डायलॉग काफी फेमस हुआ था, अत्ता माची सटकली, उसी तरीके का दृश्य इस वक्त बल्लेबाज का देखने मिल रहा है। स्नेहल घरत, अत्ता माची सटकली प्रहार कर रहे हैं, उन्हें पता है लक्ष्य बड़ा है। इस बार एक और आड़े बल्ले से खेलने की चाहत, गेंद जाती हुई यहां पर वाइडिश, मिड विकेट बाउंड्री के बाहर, 4 रन, व्हाट अ हिट, क्या बात है, लाजवाब बल्लेबाजी। थैंक यू डीजे, इस वक्त देख सकते हैं ताबड़तोड़ फील्डिंग में फेरबदल की जा रही है, खराब फील्डिंग का प्रदर्शन वाइडिश मिड विकेट के क्षेत्र में दिखा। बिल्कुल स्क्वायर लेग और मिड विकेट के खिलाड़ी दौड़ लगाते हुए जरूर आए थे गेंद पर, लेकिन गेंद इस वक्त जरूर बाउंड्री लाइन के बाहर, गेंदे बची है 4 और जीत के लिए 11 रनों की जरूरत, 4-11 का यह मुकाबला। इस बार एक और बड़ा हिट की चाहत, गेंद काफी समय तक के हवा में और ये अब टेंशन, ऐसी सिचुएशन में कैच अगर आप छोड़ोगे तो आपकी टीम का नाम है ओला और उसी को बुलाना पड़ेगा आपको घर पे भिजवाने के लिए।
क्योंकि अगर आपने मैच में कैच नहीं पकड़ा, क्रिकेट की परिभाषा है टेक द कैच एंड विन द मैच, छह कैचे छूट चुकी हैं, छह कैच आपने ड्रॉप कर दी है, छह कैच अगर आप पकड़ते हैं तो छह गेंदें डॉट होती हैं और छह गेंदों पर छह विकेट मिलते हैं और फिर आपकी टीम अच्छी स्थिति में आ सकती है। अगली गेंद लेकर तैयार फिर से एक बार गेंदबाज, इस बार तेज तर्रार गेंद थी, लेग ऑफ स्टंप के बाहर कर दिए गेंद को, वाइड बॉल का इशारा अंपायर की तरफ से आता हुआ, अतिरिक्त रनों में एक रन और शुमार होता हुआ, मैच की स्थिति थोड़ी सी चेंज जरूर होती हुई, आठ रनों की दरकार तीन गेंदों में। इस बार यह बड़ा हिट, गेंद जाती हुई डीप वाइड स्पिन विकेट बाउंड्री के बाहर, छह रनों के लिए, क्या बात है। दो गेंदे और दो रनों की जरूरत, दो गेंदे दो रन, स्नेहल 12 गेंदों में 34 रन कर चुके हैं, अच्छी बल्लेबाजी उनके माध्यम से देखने मिली है, लेकिन देखिए लक्ष्य कितना था, 66 ओनली 66, इन्हें पता है कि ये रिकवर कर सकते हैं, उसी तरीके का दृश्य देखने मिला और क्या बल्लेबाजी की है स्नेहल ने। इस बार देखिए ये प्रहार और मैच की समाप्ति, इस मैच को जीत लिया है चार रनों के साथ इस वक्त कासरवड़ोली पुलिस स्टेशन की टीम ने, क्या बात है। थैंक यू डीजे, हैंडशेक कर ग्राउंड से बाहर निकलना है, ये परंपरा है इस प्रतियोगिता की, ये चीज ध्यान में रखिएगा। 22 रनों की जरूरत थी, पांच गेंदों में पूरा कर दिया 22 रन का आंकड़ा इस वक्त बल्लेबाज स्नेहल ने, क्या बात है। ताबड़तोड़ बल्लेबाजी, जिस तरीके से हमने कहा था कि एक डायलॉग फेमस हुआ था, अता माझी सटक ली, और वाकई में स्नेहल की उस वक्त सटक गई थी और क्या बल्लेबाजी की थी, क्या बेहतरीन।